दरवळला डोलांचा आवाज आणि मातीचा गंध, त्याच्या पायात जणू वाऱ्याचाच बंध. तू धावतोस अगदी विजेसारखा, तू धावतोस अगदी विजेसारखा. हरण्या, तुझ्या प्रत्येक पावलात महाराष्ट्राचा अभिमान दाटला. आज अचानक मनात एक विचार आला, दमत नसेल का हो हा जो पब्लिकचा भिताड झाला. आज तू धावणार म्हणजे जिंकणार तर तोच. पण मनात एक विचार येऊन गेला, तू थकत नाहीस का रे कधी, तू थकत नाहीस का रे कधी. तुला नाही का वाटत निवांत थांबावं गवतावरती. मी तुला बघते अगदी डोळे मिटूनही, तुझ्या वेगात जादूच आहे अशी काहीशी. मी कुजबुजते माझ्याच मनाशी, हरण्या सांगणारे खरं. हरण्या सांगणारे खरं, तुला खरंच आवडतं का पळायला, त्रास नाही का होत काही. तू थांबतोस, थोडा श्वास घेतोस, नजरेनं मग माझ्याच मनात उतरतोस आणि हळूच तुझ्या मनातलं बोलतोस. अगं, माझ्या पाठीवर महाराष्ट्राचं प्रेम आहे, माझ्या श्वासात भूमीचा धग आहे. माझ्या पाठीवर महाराष्ट्राचं प्रेम आहे, माझ्या श्वासात भूमीचा धग आहे. थकतो मी पण हसतोही, कारण मी जिंकतो प्रेमानं, त्या वेगानं नाही. हो, मी खूप सुखात आहे. मी धावणारा बैल नाही तर भावनांचा प्रतीक आहे. माझ्या धावण्यात महाराष्ट्र धडधडतो, जनतेचं भिताड जनतेसाठीच तर धावतो. माझं मन भारावून जातं जेव्हा माझा मालक, माझा हरण्या, माझा राजा म्हणतो. त्याच्या प्रत्येक स्पर्शात लेकरा समान माया दाखवतो. आणि अगं, बापासाठी जिंकणं हीच तर आपली संस्कृती आहे, होय ना. खरंच मी स्तब्ध झाले आणि मलाही कळले, हरण्याचं धावणं प्रेमाचं प्रतीक आहे आणि हरण्याचं जिंकणं त्याच्या संस्कारांची शान आहे. आणि हरण्या, खरंच तुला कोल्हापूरचा हरण्या म्हणणं हा आमचा अभिमान आहे.